दाढी करायला पाहिजे होती. लास्ट एपिसोड मध्ये आपण पाहिलं. हाय, मी आहे राकेश. तुमचं सगळ्यांचं पारगेस पॅरो चॅनलमध्ये स्वागत आहे. लास्ट एपिसोडमध्ये आपण पाहिलं की गोवाला जायचे पर्याय, सगळे ऑप्शन्स, रूट, मोड्स ऑफ ट्रॅव्हल, एअरप्लेन, गाडी, बाईक. या एपिसोडमध्ये आपण बघणार आहे की गोवामधल्या अशा गोष्टी ज्याच्यापासून तुम्ही सावध राहायला पाहिजे, किंवा अशा गोष्टी जे तिथल्या आहेत जे तुम्हाला माहिती पाहिजे गोवाला जायच्या आधी. हा एपिसोड कदाचित सगळ्यात निगेटिव्ह असेल मी आतापर्यंत बनवलेला, किंवा पहिलाच निगेटिव्ह एपिसोड असेल बनवलेला. सगळ्यात पहिला पॉईंट असेल की खर्च. किती तुम्ही ट्राय करा तरी गोवा खूप एक्सपेन्सिव्ह आहे. जेवण खूप मागे, स्टेज खूप मागे, आणि तिथे चीप ऑप्शन्स पण आहेत. पण ते चीप असे आहेत की हॉस्टेल्स आहेत. एका 8x8च्या रूममध्ये सुद्धा 9 जणांचं असेल असे ट्रिपल डेकर बेड, आणि तसे अजून 3 किंवा 4. मग तेवढी लोक सगळी राहणार, एकच छोटी खिडकी. त्यांना कुठंतरी 200-300 रुपये असा स्टे आहे. बीच साईडला जर तुम्ही काही करणार असाल, स्टे करणार असाल, खाणार असाल, तर ते खूप महाग जातं. कारण अख्खी गोवाची GDP लिटरली टुरिझमवरच चालती. ड्रग्स आणि बाकीच्या ॲडिक्शनवर गोवाची वॉर आहे, त्यात तुम्ही इन्व्हॉल्व चुकून होऊ शकता. तसं पाहिलं तर आम्ही गेल्या प्रत्येक 10 मिनिटाला तुम्हाला कोण ना कोणतरी विचारणार, गांजा चाहिए, कोकेन चाहिए, अजून काय भरपूर वेगळी नावं असेल ती आहेत. आणि त्यातूनच बाकीचे स्कॅम घडतात. किंवा जिथलं गोवा टुरिझम आहे ते भरपूर न्यूज दाबतं. लिटरली आम्हाला बीचवर इंजेक्शन वगैरे पडलेले दिसले. पिक्चरमध्ये जे पाहता ना तुम्ही की पार्टीज चालू आहे, स्मोक करता येते, कोणतरी पैसे देते, कोणतरी काहीतरी घेते, सेम तसंच. आणि स्पेशली क्राईम रिलेटेड टू सेक्स, प्रॉस्टिट्यूशन, त्यांनी गोवाला खूप बदनाम केलंय. बदनाम करण्यापेक्षा गोवाबद्दल जे सत्य आहे, कारण जे मी म्हणलो की बाईकवर मुलं येणार मागे, तुम्हाला विचारणार ड्रग्स पाहिजे का, ते ड्रग्स सोबत तुम्हाला मुली पण ऑफर करणार. एशियन चाहिए, रशियन चाहिए. पबमध्ये एंट्रीसाठी फ्रीमध्ये मुलगी पाहिजे का, मग म्हणणार की उसके दारू का खर्चा तुम उठाव. असे भरपूर नाही ते ऑप्शन्स देणार तुम्हाला. आणि लोकल्सशी बोलणं झालं की असं असं आम्हाला कळलं, तर लोकल्स म्हणतात की हो, त्यांनी आम्ही वैतागलोय. त्यांनी सांगितलं की हे बाहेरून येणारे लोक आहेत. आता त्यांनी कोणत्या रिजनच्या लोकांवर ते नाव टाकलं मी ते नाही सांगणार, बट त्यांचं म्हणणे असे की गोवामधली ती लोक नाही आहे. इंडिया टाइम्सवर आर्टिकल वाचलं की त्याच्यात एक जो पिंप आहे, दलाल जो असतो, त्यांनी सांगितलं की तो कसा त्याचा बिझनेस अख्ख्या गोवामध्ये ऑपरेट करतोय. त्याची आयडेंटिटी नाही रिव्हील केली इंडिया टाइम्समध्ये, पण त्यांनी जस्ट सांगितले की जसे त्याचे मुली वाढतात तसा त्याचा हप्ता पोलिसांशी वाढतो, पोलिसांचं प्रोटेक्शन वगैरे भेटतं. मी असं नाही म्हणत की सगळेच पोलीस करप्ट असतात. रात्री तर एकटं फिरूच नका, कारण रात्री एकटं फिरताना तुम्हाला पोलीस थांबू शकतात, तुमची चेकिंग पण केली जाईल. मला थांबवलं होतं एका ठिकाणी, त्रास तर काय नाही दिला, भीतीचं पण एवढं कारण नव्हतं काय. बट असं रिकमेंड करेल की रात्री एकटे बिलकुल फिरूच नका तिथं, कारण तिथला जे क्राईम रेट आहे तो एकदम असा अनएक्सपेक्टेडली मोठा आहे. कारण जर बाकीचे स्टेट्स तुम्ही पाहिले अख्खे इंडियाचे, तर क्राईम रेटला आहे की टॉप 5 जे आहेत क्राईम रेटमध्ये ते मोठे मोठे स्टेट्स आहेत. पण त्यातच कुठंतरी गोवा 8व्या, 10व्या किंवा 12व्या नंबरला जेव्हा येतो, तर विचार करण्याची गोष्ट अशी की गोवाचा एरिया खूप लहान आहे. खूप लहान असून सुद्धा तो जर 12व्या, 13व्या किंवा 10व्या नंबरला येत असेल 2018 पासून ते आत्तापर्यंत आधीमध्ये, कारण म्हणजे तिथं क्राईम भरपूर होतोय. कमी लोक, कमी एरिया आणि जास्त क्राईम. त्यामुळं फॅमिली प्लेस तर ती बिलकुल नाही आहे. जरी गेले फॅमिलीनुसार तर तुम्हाला एकदम प्रोटेक्टिव्ह राहायला लागणार आहे. आणि हां, एक येतं की तिथले लोकल सुद्धा स्वतःहून त्यांच्या मुलांना तिथं ठेवत नाही. तर याचं कारण असं आहे की आम्ही पालोलेम बीचला जिथं राहिलो, तिथले जे ओनर होते जिथं आम्ही स्टे केला, ते म्हणले की आम्ही आमची मुलं सगळी मुंबईला किंवा पुण्याला किंवा बाहेरच पाठवतो. इथं कोणी कॉलेज करत नाही, इथं कोणी स्कूल करत नाही. जर ते गेले तर ते ड्रग ॲडिक्ट होतात, ओव्हरडोसमुळे डेथ होती. जे गोवा टुरिझम आणि लोकल गव्हर्नमेंट जेवढं सांगतं की आम्ही ड्रग्सवर कंट्रोल आणलाय, बट नाही, ते खरं नाही. नीट ऑन ग्राउंड जाऊन तिथं पाहिलं तर ते सगळे कुठाने तिथं अजून चालूच आहे. असं नाही की बाकीच्या स्टेट्समध्ये प्रॉब्लेम नाही आहे, पण गोवाचा एरिया स्मॉल आहे आणि ते डोळ्यावर लगेच दिसून येतं. किंवा डायरेक्ट गोवा क्राईम पेट्रोल टाका, एवढे एपिसोड्स येतील ना गोवाशी रिलेटेड. अगं बाबू, मी तर जवळपास 4-5 तास घालवले असणार आहे तेच बघताना. एकदम स्केरी नाही आहे प्लेस, फक्त एकटे जाऊ नका, दुसऱ्या ग्रुपसोबत खूप इन्व्हॉल्व नका होऊ, आणि जेवढं मी सांगितलंय तेवढ्यावर लक्ष द्या. जागा सुंदर आहे, बीच पण सुंदर आहे, क्लीनलीनेस पण आहे. सो नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण बघू की एवढे घाबरवलं थिंग्स टू डू इन गोवा तुम्हाला दाखवतो.
सो थँक्यू फॉर वॉचिंग अँड ट्रॅव्हल सेफ.